फ्रेंड्स, अर्पणा मात्र चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे। गव्हाच्या पिठापासून तसेच चपातीपासून वेगवेगळे पदार्थ आपण पाहतोय। तर आज आपण करणार आहोत चपातीचा लाडू किंवा चपातीचा चुरमा लाडू असं देखील त्याला म्हटलं जातं। हा लाडू महाशिवरात्रीला काही ठिकाणी केला जातो। तसेच हा लाडू पूर्वी मिक्सर नसल्यामुळे हाताने चुरडून बनवला जायचा, त्यामुळे ह्याला कदाचित चुरमा लाडू असं नाव पडलेलं असावं। तर आज आपण मिक्सरच्या सहाय्याने आणि थोड्या अजून तो पौष्टिक करण्याच्या दृष्टीने त्यात बदल करून हा लाडू बनवणार आहोत। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया। www.youtube.com/arpanamhatre. Please subscribe my channel and press the bell icon to get notifications of all my new videos. चुरमा लाडू बनवण्यासाठी मी ह्या चपात्या घेतलेल्या आहेत। तुम्ही शिळ्या किंवा ताज्या कोणत्याही चपात्या घेऊ शकता। पूर्वी चपात्या शिल्लक राहिल्या की मुलांना खाऊसाठी हा लाडू बनवला जायचा। विस्मरणात चाललेली ही रेसिपी म्हणून आपण नव्याने पुन्हा एकदा पाहत आहोत। हा लाडू करण्यासाठी आपण घेतलेला आहे तूप आणि गूळ। ह्याचं प्रमाण काही ठरलेलं नाहीये, आवश्यकतेनुसार आपण तूप आणि गूळ घालून हा लाडू करणार आहोत। एवढंच साहित्य वापरून हा लाडू केला जातो, परंतु आपण पौष्टिकतेच्या दृष्टीने आणि अजून टेस्ट वाढवण्याच्या दृष्टीने त्यामध्ये ड्रायफ्रुट्स घालणार आहोत। आता सगळ्यात पहिले मी चपात्यांचे छोटे छोटे तुकडे करून ती मिक्सरला बारीक करून घेणार आहे आणि त्याचबरोबर गूळ सुद्धा वेगळा मी मिक्सरला फिरवून घेणार आहे। हे बघा, अशा पद्धतीने मी चपात्या मिक्सरला बारीक फिरवून घेतलेल्या आहेत। अशा पद्धतीने पावडर करून घ्यायची आहे जाडसर, आणि त्याच पद्धतीने मी गूळ सुद्धा वेगळा मिक्सरला फिरवून असा मऊ करून घेतलेला आहे, म्हणजे तो लाडू मध्ये छान मिक्स होतो। हा 5 चपात्यांचा चुरा आहे, त्यासाठी मी एक छोटी वाटी एवढा गूळ मिक्सरला फिरवून घेतलेला आहे। हा आता आपण ह्या चुऱ्यामध्ये मिक्स करूया। मिक्सरला फिरवल्यामुळे गूळ छान मिक्स होतो लाडवामध्ये। तुम्हाला किती गोड हवं त्यानुसार तुम्ही गुळाचं प्रमाण कमी जास्त करू शकता। आता आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत 3 चमचे तूप। मी साजूक तूप घेतलेलं आहे। त्याचबरोबर मी याच्यामध्ये ड्रायफ्रुट्स घालणार आहे। पूर्वी ड्रायफ्रुट्स घातले जायचे नाहीत, परंतु चव वाढावी आणि पौष्टिकतेच्या दृष्टीने मी हे घालते, ऑप्शनल आहेत। तुम्हाला हवं तर तुम्ही वेलची पावडर सुद्धा घालू शकता। चांगलं आता मिक्स करून घेऊया हे सर्व। गरज वाटली तर अजून आपण तूप घालणार आहोत। अतिशय पौष्टिक असे हे लाडू होतात आणि झटपट होतात, काहीही वेळ लागत नाही। छान सर्व एकजीव करून घ्यायचं आहे। तुम्ही बघू शकता अगदी याचं टेक्स्चर आहे ते डिंकाच्या लाडू सारखं दिसतं आणि तितकेच ते चविष्ट सुद्धा लागतात आणि पौष्टिक सुद्धा असतात, कारण ह्याच्यामध्ये गूळ आहे, तूप आहे। आता छान मिक्स केल्यानंतर आपण याचे लाडू वळवणार आहोत। तूप आणि गुळाचं प्रमाण अतिशय व्यवस्थित पडलेलं आहे, त्यामुळे मी ह्याच्यामध्ये काहीही आता टाकणार नाहीये। आता आपण लाडू वळवून घेऊया। तुम्हाला हव्या त्या आकाराचे तुम्ही वळवून घेऊ शकता आणि वरून ड्रायफ्रुट्सनी ते सजवून घेऊ शकता। तुम्ही मगज बिया सुद्धा याच्यामध्ये वापरू शकता। हे बघा, अतिशय सुंदर आणि चविष्ट असे हे लाडू तयार होतात। आता ह्याच पद्धतीने मी सर्व लाडू करून घेते। हे बघा, एक लाडू मी तुम्हाला उघडून दाखवते। अतिशय सुंदर असं टेक्स्चर आलेलं आहे, तुम्ही पाहू शकता। डिंकाच्या लाडवासारखा हा लाडू दिसतो आणि खूप चविष्ट लागतो। तर अशा पद्धतीने आपले चपातीचे लाडू किंवा चपातीचे चुरमे लाडू झटपट आणि स्वादिष्ट असे तयार झालेले आहेत। साधारण 5 चपात्यांमध्ये 10 लाडू तयार झालेले आहेत। तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट्स करून कळवा। तर फ्रेंड्स, विस्मरणात जात चाललेल्या रेसिपीपैकी अजून एक छानसी रेसिपी आपण पाहिलेली आहे, ती म्हणजे चपातीचा लाडू। ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर हा व्हिडिओ नक्की लाईक आणि शेअर करा
तसंच तुम्ही माझे चॅनल पाहताय पण अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल आयकॉन असते ते सुद्धा नक्की प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. स्वस्थ राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. बाय फ्रेंड्स, नमस्कार.